Hello students, we are going to learn a lesson of chapter 17 Effects of Light of Standard 7 Semi-English Medium year. So इथे आपण धडा घेत आहोत Effects of Lights. What is the meaning of effects of lights? In Marathi we can say effect means परिणाम, प्रकाशाचे परिणाम, प्रकाशाचा काय परिणाम होतो? What is the effects of the light? We are going to see in this chapter. Now just recall, when sun rays pass through a glass prism, if we have a glass prism and sunlight is passed through it, what are the colors in the band light seen on the other side of the, so we can see the colors of Vibgyor, Vibgyor. This Vibgyor color we can see. Now these are the initials of the colors. Vibgyor are the initials of the color. V for violet, I for indigo, B for blue, Y for yellow, O for G for green, Y for yellow, O for orange, R for red. So these are the 7 colors: VIB, GYOR, Vibgyor, violet, indigo, blue, green, yellow, orange, red. So these colors we see when sun rays pass through the. So we can say the light is made up of 7 colors, or the light is composed of several colors that we can see over here. Now the dust particles in the beam of light entering the house through a small window, we switch on the headlamps of the car when we drive through the thick fog. Now in these cases, बघा आपल्या दाराची खिडकी आहे, घराची खिडकी आहे, त्या घराच्या खिडकीतून येणारा सूर्यप्रकाश तुम्ही बघितला असेल, किंवा धुक्याच्या दिवसांमध्ये गाड्यांचे जे हेडलाईट असतात, पुढे लावलेले दिवे असतात, ते उजळताना तुम्ही बघितले असतील, तर तुमच्या लक्षात येईल व्हॉट डू वी रिअली सी. वी सी अ बीम ऑफ लाईट. तर प्रकाशाचा एक किरण असं आपण बघू शकत नाही, तर आपण किरण शलाका अशी बघू शकतो. बीम म्हणजे शलाका असा याचा अर्थ आहे, पण प्रकाश झोत बघू शकतो आपण, त्याला झोत म्हणूया आपण, प्रकाश झोत बघू शकतो. वी सी द टायनी पार्टिकल्स फ्लोटिंग इन द बीम. आणि मग त्या बीममध्ये, प्रकाश झोतामध्ये आपल्याला काय दिसेल? टायनी डस्ट पार्टिकल्स. दॅट इज वाय वी आर एबल टू सी द बीम ऑफ लाईट. त्या टायनी पार्टिकल्समुळेच आपल्याला तो बीम ऑफ लाईट हा दिसू शकतो किंवा कळतो आपल्याला. वी सी अ व्हरायटी ऑफ शेड्स ऑफ कलर in early morning and the evening sky. In the photographs taken from the space by the satellite, the earth appears to be bluish. What is the cause of all these effects? It is related to the scattering of light. So what is the scattering of light? We do some experiment over here. Laser rays experiment are there, apparatus, glass beaker, diode laser or laser pointer we say, then water, milk or milk powder we need, then spoon, dropper, etc. are needed. These are the apparatus needed for this experiment. Yes, हा केला होता का? हो. Shabash. So take a clear water in a glass beaker, pass a beam of laser rays through it. Check whether the beam is seen in the water. बीम आपल्याला वॉटरमध्ये दिसेल का? तर याचं उत्तर येस असं आहे. आपल्याला बीम वॉटरमध्ये दिसत आहे. नाव यूज ड्रॉपर ॲड few drops of milk to the water in the stir. The water will be seen to have slightly turbid
Now pass the laser beam into a light beam will show the existence of the light rays. पहिल्या वेळेला आपल्याला दिसू शकेल किंवा दिसणार पण नाही कदाचित, पण दुसऱ्या वेळेला मात्र स्पष्टपणे आपल्याला लाईट ऑफ रेज विजिबल होईल. लाईट ऑफ बीम नॉट सीन इन द प्लेन वॉटर. प्लेन वॉटरमध्ये ते लाईट ऑफ बीम आपल्याला दिसले नाही, परंतु इज क्लिअरली सीन स्लाइटली इन टर्बिड वॉटर. दुधी रंगाचं पाणी होतं, त्याच्यामध्ये मात्र आपल्याला लाईट ऑफ बीम हा दिसलेला आहे. तर लाईट रेज हिट द टायनी पार्टिकल्स ऑफ मिल्क. बघा पाण्यामध्ये आपण थोडंसं दोन ड्रॉप आपण मिल्क टाकलेले आहे, त्याच्यात थेंब आहेत मिल्कचे, छोटे छोटे कण, टायनी पार्टिकल्स, त्याला प्रकाश जाऊन धडकलेला आहे. हिट द टायनी पार्टिकल्स ऑफ द मिल्क गेट स्कॅटर्ड. स्कॅटर्ड म्हणजे पसरणे, तर प्रकाश सगळीकडे पसरलेला आहे. मग लक्षात घ्या, इफ दिस स्कॅटर्ड रेज एंटर आवर आईज वी परसीव्ह द लाईट. आणि असे स्कॅटर्ड रे आपल्या डोळ्यापर्यंत पोचल्यानंतर आपल्याला प्रकाश जाणवतो. काही शंका? सो इन्स्टेड ऑफ मिल्क, आता याच्यामध्ये ह्या प्रयोगात आपण मिल्क वापरलेलं होतं, त्याच्याऐवजी मिक्स सॉल्ट वापरा, शुगर वापरा, डिटर्जंट वापरा आणि ऑब्झर्व करा की लेझर बीम जो आहे तो त्या लाईट वॉटरमधून जाताना तुम्हाला दिसतो की नाही दिसत, हे तुम्ही ऑब्झर्व करा, असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. ओके, नेक्स्ट पार्ट आपण बघूया. वेन द सन रायझेस आर सराउंडिंग अपियर इल्युमिनेटेड. आपण म्हणतो उजाडले. जेव्हा सन उगवायला सुरुवात होतो त्यावेळेला प्रकाश सगळ्या पृथ्वीवर पडायला सुरुवात होते. आपण म्हणतो की उजाडायला सुरुवात झालेली आहे किंवा उजाडलेले असं म्हणतो. प्रकाशित झाले, सगळं उजळलेलं आहे असं आपण म्हणतो. दी एंटायर स्काय अपियर्स ब्राईट. आणि हळूहळू काय दिसतं आपल्याला, संपूर्ण आकाश हे ब्राईट झालेलं, प्रकाशमान झालेलं आपल्याला दिसतं. दिस हॅपन्स बिकॉज ऑफ द डस्ट अँड अदर टायनी पार्टिकल्स इन द एअर. हे कशामुळे घडतं? सगळं आकाश आपल्याला उजळलेलं कशामुळे घडतं? तर बिकॉज ऑफ डस्ट अँड अदर टायनी पार्टिकल्स इन द एअर. म्हणजे तुम्ही म्हणाल की हवेतील धुलीकणांमुळे कसं काय होतं, तर स्कॅटरिंग ऑफ लाईट होतं ॲक्च्युली, लक्षात घ्या. आणि त्यामुळे संपूर्ण आकाश जे आहे, द स्कॅटरिंग ऑफ द सनलाईट बाय टायनी पार्टिकल्स ऑफ व्हेरियस कन्स्टिट्युएंट ऑफ द एअर, त्यामुळे असं घडत असतं. Had there been no atmosphere on the earth, the sky would appear dark during the day and of course the sun would directly seen. जर वातावरणच नसतो तर आपल्याला सूर्य जो आहे तो डायरेक्ट दिसला असता आणि स्काय जे आहे ते डार्क दिसलं असतं, कारण स्कॅटरिंग ऑफ लाईट झालंच नसतं. स्कॅटरिंग ऑफ लाईट झाल्यामुळे, ते धुळीकण प्रकाशित झाल्यामुळे आपल्याला आकाश प्रकाशित दिसतं, पण धुळीकणच नाही, ॲटमॉस्फिअरच नाही, पण इथं आपल्याला डार्कच दिसलं असतं. हे लक्षात घ्या. दिस हॅज बीन व्हेरीफाईड बाय द ऑब्झर्वेशन्स फ्रॉम द रॉकेट्स सॅटेलाइट्स विच गो आउट ऑफ द अर्थ वेअर इज नो ॲटमॉस्फिअर. आउट ऑफ द अर्थ, पृथ्वीच्या कक्षेच्या बाहेर गेल्यानंतर ॲटमॉस्फिअर आहे का? तर नाही आहे. मग तिथे अवकाश जे आहे ते काळकुट्ट दिसतो, काळोख दिसतो आपल्याला, लक्षात घ्या. काही शंका असेल तर विचारू शकता. आता एक प्रयोग आपण करूया. ॲपरेटस म्हणजे उपकरणे काय लागणार बघूया आपण. उपकरणे काय लागणार आहेत. अ टेबल लॅम्प विथ 60 or 100 वॅट ऑफ मिल्की बल्ब, दुधी रंगाचा, किंवा एलईडी विल नॉट डू, एलईडी चालणार नाही, दुधी रंगाचा आपल्याला बल्ब लागणार आहे. थिक ब्लॅक पेपर, जाड असा काळा कागद, स्टिकिंग टेप, त्यानंतर पॅकिंग निडल, 100 ते 200 ml ऑफ ग्लास बीकर, मिल्क लागणार किंवा मिल्क पावडर, ड्रॉपर, स्पून वगैरे सगळं आपल्याला लागणार आहे. प्रोसिजर आपण बघूया. कवर द माउथ ऑफ लॅम्प, शेड प्रॉपरली विथ ब्लॅक पेपर युजिंग स्टिकिंग टेप. तर तो लॅम्प आहे का नाही, लॅम्प, टेबल लॅम्प, त्याला पुढून काळा कागद लावून टाकायचा आहे. प्रिक अ होल ऑफ 1 to 2 mm, सुईने, अगदी सुईने छोटंसं भोक त्याला पाडायचं आहे त्या ब्लॅक पेपरला.
1 किंवा 2 डायमीटर त्याचा असला पाहिजे. सेंटर ऑफ द पेपर विथ द हेल्प ऑफ द पॅकिंग निडल. दाभण असतं ना, दाभण. पॅकिंग निडल म्हणजे दाभण, जाड सुई असते, तरी होल पडायचं. टेक क्लिअर वॉटर इन द बीकर, light the bulb, place the beaker in contact with the hole, observe from the front, add at the angle of 90 degree. Now add 2 or 3 drops of milk to the water and stir and observe again. प्लेन पाणी होतं आधी, त्याच्यामध्ये आपण मिल्क थोडं टाकलेलं आहे आणि मग ढवळलेलं आहे आणि मग परत ऑब्झर्व केलेलं आहे. A few more drop of milk we have added to the make the water turbid. A blue tinge is seen when observed along the 90 degree. 90 degree पासून बघितलेले असताना ते पाणी आपल्याला ब्ल्यू रंगाचे दिसतो. ब्ल्यू छटा त्याला आलेली पाण्याला अशी दिसते. दिस इज स्कॅटर्ड ब्ल्यू लाईट. कशामुळे घडलं तर प्रकाशामध्ये अनेक रंगांचा प्रकाश बनलेला आहे, त्यातला ब्ल्यू रंग जो आहे तो स्कॅटर्ड झालेला आहे आणि म्हणून ब्ल्यू रंग याचा स्कॅटर्ड झाल्यामुळे आपल्याला पाणी जे ते ब्ल्यू रंगाचे दिसतं. बिकॉज द ब्ल्यू लाईट स्कॅटर्ड रेड लाईट इज सीन फ्रॉम द फ्रंट. आणि मग ब्ल्यू हा स्कॅटर झाला आहे म्हणून रेड येलो कलर. फ्रंटवरून बघितलं पाण्याकडे तर पाणी तुम्हाला रेड येलो दिसेल आणि ते होल बघितलं तुम्ही तर ते रेडिश दिसेल प्रकाशाचं. आणि 90 डिग्रीच्या अँगलमध्ये उभं राहिला प्रकाश झोत म्हणजे लॅम्प आणि आपण 90 डिग्री काटकोय तर मात्र पाणी निळ्या रंगाचं दिसेल. बघा एकच पाणी पाण्याला रंग असतो का? ओरिजिनली रंग नाही, त्यात आपण मिल्क टाकलेलं आहे, पण मिल्कमुळे काय आलं त्या बारीक बारीक पार्टिकल्समुळे त्याच्यावर प्रकाश आदळलेला आहे आणि त्याचं स्कॅटरिंग म्हणजे प्रसरण झालेलं आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने वेगळे रंग आपल्याला एकाच वेसल्समध्ये पिकरमध्ये दिसू शकतात. वेगवेगळे रंग आपल्याला दिसतात. आता इम्पॉर्टंट महत्त्वाचं काय, दिस एक्सपेरिमेंट शुड बी डन इन द डार्क रूम. जर अंधाऱ्या खोलीत तुम्ही हा प्रयोग केलात तर आणखीन चांगला तुम्हाला दिसेल आणि छोट्या ग्रुप ऑफ स्टुडंट असला पाहिजे, लक्षात घ्या. ओके, नेक्स्ट पार्ट आपण बघूया. यूज ब्रेन पॉवर. If a few more drop of milk are added, the reddish color seen from the front becomes an intense red. जर आणखीन आपण दूध त्यामध्ये टाकलं त्या पाण्यामध्ये तर जो प्रकाश होता तो येणारा स्टॉर्चमध्ये येणारा जो प्रकाश होता तो आणखीनच लालसर आपल्याला दिसायला लागेल. कारण काय यावेळेला आपल्याला काय सांगता येईल, कारण लाल कलर जो आहे तो अधिक स्कॅटर्ड झाला असं आपल्याला सांगता येईल. म्हणून लाल आपल्याला पाणी जरा लाल लाल दिसेल. इंटेन्स रेड दिसेल. इफ मेनी मोर ड्रॉप्स आर ॲडेड, रेडिश कलर इज नॉट सीन. आणि जर खूपच आपण पाण्यामध्ये त्या पाण्यामध्ये खूपच आपण दूध टाकलं तर मात्र रेडिश कलर आपल्याला दिसणार नाही, कारण स्कॅटरिंग ऑफ रेड थोडंसं बंद होईल. आपल्या लक्षात घ्या. सनलाईट इज स्कॅटर्ड बाय मॉलिक्युल्स ऑफ गॅसेस लाईक नायट्रोजन, ऑक्सिजन इन द ॲटमॉस्फिअर. बघा हे महत्त्वाचं सुरू झालेलं आहे. सनलाईट जो आहे तो अशाच प्रकारे मॉलिक्युल्स म्हणजे रेणू जे आहेत गॅसेसचे रेणू, उदाहरणार्थ नायट्रोजनचे रेणू असतात, ऑक्सिजनचे रेणू असतात, अनेक रेणू असतात, हो का नाही, त्याच्यापासून सनलाईट हा स्कॅटर्ड होतो, प्रसरण पावतो. द ब्ल्यू कलर, बघा आता याच्यात महत्त्वाचं कारण काय, तर ब्ल्यू कलर इन द सनलाईट इज स्कॅटर्ड द मोस्ट. सर्वात जास्त कोणता कलर स्कॅटर्ड होतो तर तो आहे ब्ल्यू रंग, ब्ल्यू कलर. आणि म्हणून आपल्याला स्काय ॲपियर्स ब्ल्यू, म्हणून आपल्याला स्काय जे आहे आकाश निळ्या रंगाचे दिसते, निळेशार आकाश हे आपल्याला दिसते. जर लाल रंग जास्त स्कॅटर झाला असता जसं त्या सूर्योदयाच्या वेळेला होतं तर आकाश कसं दिसतं आपल्याला, लालसर गुलाबी वगैरे असे लाल रंगाचे शेड्स सगळे आपल्याला दिसतात.
आणि दिवसा मात्र काय दिसेल आपल्याला की सूर्याच्या किरणामुळं जे वायूचे कण आहेत रेणू ते ब्ल्यू रंग जास्त प्रकाशित किंवा प्रसारित करतात. ब्ल्यू रंग ब्ल्यू रंग ब्ल्यू रंग. मग आकाश आपल्याला कसं दिसतं, निळशार असं आकाश आपल्याला दिसतं. आणि इथपर्यंत काही शंका येस सर नो सर? पुढे आपण बघूया. सनलाईट रिचेस सज टू द लेअर ऑफ द ॲटमॉस्फिअर. सूर्याची किरणं आपल्या डोळ्यापर्यंत पोहोचतात किंवा पृथ्वीपर्यंत, तर ती ॲटमॉस्फिअरमधून येतात ना, का मध्ये काही नाही आहे का नाही? ॲटमॉस्फिअर आहे का नाही? हवा आहे, हवेचा लेअर आहे, एन्व्हलप ऑफ एअर म्हटलेलं आहे. ॲट सनसेट, सूर्य मावळ्याच्या वेळेला म्हणजे सूर्यास्ताच्या वेळी, द लाईट रिचिंग अस ट्रॅव्हल्स अ ग्रेटर डिस्टन्स. आपल्यापर्यंत पोचायला प्रकाशाला जास्त अंतर ट्रॅव्हल करायला लागतं थ्रू द ॲटमॉस्फिअरमधून. ड्यू टू द ग्रेटर डिस्टन्स देर इज मोर स्कॅटरिंग ऑफ ब्ल्यू कलर. त्यामुळे ब्ल्यू कलर सगळीकडे आणखीन पसरला जातो. मग तो ब्ल्यू कलर पसरून गेला सगळीकडे, मग उरला कोणता कलर? तर रेड येलो कलर उरतो मग. आणि मग तो कलर आपल्याकडे डायरेक्ट पोचतो. देअर फॉर द रेड येलो कलर रिचेस अस डायरेक्टली अँड द सन ॲपियर्स रेड. आणि म्हणून सूर्य आपल्याला लाल रंगाचा दिसतो. त्याचं कारण ते आहे, रेड लाईट इज स्कॅटर्ड लेस दॅन ब्ल्यू लाईट. रेड लाईट जो आहे तो स्कॅटर्ड होत नाही, ब्ल्यू लाईटपेक्षा कमी स्कॅटर्ड होतो असं आपल्या लक्षात येईल. म्हणून सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळेला आपल्याला काय दिसतं? लाल रंग, गुलाबी रंग, असे लाल रंगाच्या सगळ्या शेड्स या आपल्याला दिसू शकतात. ठीक आहे. लाईटचं आपण आत्तापर्यंत बघितलेलं आहे. लाईटच्या विषयी माहिती घेतली आपण. प्रोपगेशन ऑफ लाईट, स्काय ब्ल्यू काय दिसतं हे पण आपण बघितलं. रेड काय दिसतं हे पण बघितलं. स्कॅटरिंग ऑफ लाईट हा एक पार्ट इथे आपण कंप्लीट केलेला आहे. आता पुढे जो आहे तो आहे शॅडो. बघा, लाईटच्या अपोजिट शॅडो हा शब्द आहे. तर आता शॅडो आपण बघूया. शॅडो म्हणजे काय, ती कशी फॉर्म होते, का तयार होते, असं आपण बघूया. द शॅडो इज ऑब्टेन फ्रॉम अ पॉइंट सोर्स अँड एक्सटेंडेड सोर्स. पॉइंट सोर्स बिंदू स्त्रोत आणि एक्सटेंडेड सोर्स म्हणजे विस्तृत स्त्रोत आहे. दोन्हीमधून आपल्याला शॅडो तयार करता येते. आपण बघूया. एक प्रयोग या ठिकाणी करून दाखवलेला आहे. ॲपरेटर्स घेतलेले, कॅन्डल, टॉर्च, कॅन्डल किंवा टॉर्च पाहिजे आपल्याला, कार्डबोर्ड पाहिजे, स्क्रीन पाहिजे. स्क्रीन म्हणून तुम्ही पांढरा कागद पण वापरू शकता, A4 साईजचा. स्मॉल बॉल पाहिजे, बिग बॉल पाहिजे आणि काही साहित्य असं लागेल आपल्याला. टेक इदर अ कॅन्डल ऑर टॉर्च ॲज अ लाईट सोर्स. प्रकाशाचा स्रोत म्हणून एखादा मेणबत्ती घ्या किंवा टॉर्च घ्या, विजेरी. फिगर दाखवले बघा. त्या ठिकाणी कार्डबोर्ड घेतलेला आहे, त्याला आपण होल पाडलेलं आहे छोटंसं एक, ज्याच्यातून प्रकाश किरण येताना आपल्याला दिसत आहेत. त्याला होलला आपण ओ नाव दिलं, ओ. नाव द लाईट इज सीन इमर्ज फ्रॉम द होल ऑन द कार्डबोर्ड. काय दिसेल आपल्याला? त्या होलमधून, कार्डबोर्डच्या होलमधून लाईट येतोय असं आपल्याला भासेल. सच लाईट सोर्स इज कॉल्ड ॲज पॉइंट सोर्स. अशा स्त्रोताला, प्रकाशाचा लाईट सोर्स असे म्हणतात. पॉइंट सोर्स असे म्हणतात. पॉइंट आहे कारण का एक छोटासा पॉइंट तयार केला, त्या पॉइंटमधून रेज येत आहे, याचा असं ते पॉइंट आहे. लक्षात ठेवा, पॉइंट सोर्स लक्षात ठेवा. कळलं इथपर्यंत? नाव प्लेस अ स्क्रीन व्हर्टिकली ॲट डिस्टन्स ऑफ 1 मीटर बियॉन्ड द कार्डबोर्ड. कार्डबोर्ड जो आहे तिथून एक साधारण 1 मीटर अंतरावर स्क्रीन उभा करा. मग अशी म्हणली तुम्हाला, स्क्रीन म्हणजे पांढरा पडदा असू शकतो, पांढरा कागद असू शकतो. त्यानंतर हँग अ बिग बॉल बिटवीन द शॅडो शॅडो जी तयार होणार आहे ती 2 प्रकारची तयार होईल असं आपल्याला दिसेल.
आता बॉल छोटा आहे का मोठा आहे हे आपण बघूया. आता सुरुवातीला घेताना आपण बिग बॉल घेतलेला आहे. हँग द बिग बॉल बिटवीन द स्क्रीन अँड द कार्डबोर्ड. ऑब्झर्व द शॅडो ए बी. ए बी शॅडोचे निरीक्षण करा. बघा, ओ पी क्यू हा बॉल आहे, ए बी ही शॅडो आहे. आता रेजची नावं काय आपण बघूया. ओ बी आणि ओ ए ही रेज आहेत. ओ पी आणि ओ क्यू स्टार्टिंग फ्रॉम द पॉइंट सोर्स जस्ट पास बाय द बॉल. ओ पी आणि ओ क्यू हे रेज होते, ते बॉलकडून जस्ट पास झालेले आहेत. अँड फॉल ऑन पॉईंट ए अँड बी. आणि पॉईंट ए आणि बी जो स्क्रीनवर त्याच्या इथे ते पडलेले आपल्याला दिसत आहेत. fall on the point A and B on the screen respectively. However, since no rays reach screen between the point A and B, A and B च्या मध्ये इतर कोणताही रेज तिथपर्यंत पोहोचत नाहीये, म्हणून द पार्ट रिमेन्स अनलिट. दिस इज डार्क शॅडो. आणि डार्क शॅडोला सायन्समध्ये अम्ब्रा असं म्हणतात. अम्ब्रा, डार्क शॅडो. अम्ब्राचा अर्थ डार्क शॅडो, दाट सावली, दाट छाया. हा झाला पॉईंट सोर्स. पॉईंट सोर्समुळे डार्क शॅडो किंवा अम्ब्रा तयार होते. काय तयार होते? अम्ब्रा तयार होते. म्हणजे एकच शॅडो तयार होतो, लक्षात ठेवा. आता काय करा, व्हॉट हॅपन्स इफ द कार्डबोर्ड विथ द पिन होल रिमूव्ह. मध्ये कार्डबोर्ड ठेवला होता तो रिमूव्ह करा पिन होलचा. नाव वी डू नॉट हॅव पॉईंट सोर्स. आता आपल्याकडे पॉईंट सोर्स आहे का? तर नाही आहे. हा जो सोर्स आहे त्याचा प्रकाश सगळीकडे पसरतोय, म्हणजे हा एक्सटेंडेड सोर्स आहे. विस्तृत स्रोत, एक्सटेंडेड असा प्रकाश सगळीकडे पसरणार आहे, एका बिंदूमधून येणार नाही आहे. So this is extended source. What is the nature of the shadow formed by external source? दोन प्रकारच्या शॅडो आपल्याला दिसत आहेत. ड्यू टू द एक्सटेंडेड सोर्स we see two parts of the shadow of the चेंडूची जी शॅडो छाया स्क्रीनवर पडलेली आहे त्याचे दोन भाग आपल्याला दिसतात. एक आपल्याला पुसट दिसते, अंधुक, फेंट. आणि मध्यभागी काय दिसते? डार्क शॅडो आपल्याला दिसते. फेंट पार्टला आपण बी सी नाव देऊया. त्याला पेनम्ब्रा म्हणतात. पेनम्ब्रा, पेन अम्ब्रा. आणि डार्क असेल तर अम्ब्रा. पेनम्ब्रा आणि अम्ब्रा. फेंट असेल त्याला पेनम्ब्रा म्हणायचे. डार्क पार्ट एडी आहे त्याला आपण काय म्हणणार आहोत? अम्ब्रा असं म्हणलेलं आहे. आधी शिकलोय आपण अम्ब्रा. आता हे असं काय घडलं? दोन शॅडो कसं करता पडल्या? Let us see what happened in the following activity. When the ball is bigger than the extended source, keeping the distance between the extended source and the ball constant, move the screen further and further away and observe the shadow. आता हे जे अंतर आहे हे अंतर हळूहळू वाढवत जायचं आपल्याला. किपिंग द डिस्टन्स बिटवीन द एक्सटेंडेड सोर्स अँड बॉल कॉन्स्टंट. एक्सटेंडेड सोर्स आणि बॉल याच्यामधलं अंतर जे ते तेच ठेवायचं, वाढवायचं नाही. मी चुकून वाढवायचं म्हटलं, वाढवायचं नाही आहे. स्क्रीन मागे मागे न्यायचं. आता मूव द स्क्रीन फर्दर अँड फर्दर अवे. स्क्रीन हा त्या बॉलपासून दूर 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 न्यायचा आहे. अँड ऑब्झर्व द शॅडो. शॅडोचं ऑब्झर्वेशन करा. As the screen moves further, the umbra and the penumbra in the shadow of the ball are seen become bigger and bigger. शॅडो काय होईल? मोठी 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 होत जाईल. आणि पेनम्ब्रा आहे ती वाढत जाईल, अम्ब्रा कमी कमी होत जाईल. नाव आपल्या लक्षात येईल. नाव रिप्लेस द बिग बॉल with one that's similar in size than the light source. Observe the shadow in the screen. We see umbra and penumbra of the ball on it without moving the light source on the ball. Move the screen further away from the ball. Observe the shadow as the screen move further. आता मोठा बॉल घेतला आपण.
स्क्रीन पुढे पुढे गेली असताना अम्ब्रा बिकम स्मॉलर, डार्क शॅडो जी आहे ती डार्क शॅडो कमी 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 होत जाते. अँड ॲट अ सर्टन पॉईंट इट डिसअपियर, आणि ती शॅडो जी आहे ती दिसतच नाही. स्क्रीनवर आपल्याला ती शॅडो दिसतच नाही. जी दिसते ती फक्त फेंट शॅडो आपल्याला दिसते. फेंट शॅडो आपल्याला दिसते. बरोबर कळलं आपल्याला? काही शंका? येस सर, नो सर? फेंट शॅडो दिसते म्हणजे स्क्रीन तुम्ही आणखीन लांब नेलात, अतिशय खूपच लांब नेला तर त्याच्यावर शॅडो दिसणारच नाही. मग हेच कारण आहे की उंच आकाशात उंच उडणारे पक्षी जे आहेत, द बर्ड्स फ्लाइंग हाय इन द स्काय डू नॉट कास्ट देअर शॅडो ऑन द ग्राउंड, त्यांची शॅडो आपल्याला ग्राउंडवर दिसत नाही. घार उडते बघा, घारीची शॅडो दिसते आपल्याला, कारण स्क्रीन जो आहे तो ऑब्जेक्टपासून हा खूप लांब आहे, दूर आहे, म्हणून त्याची पेनम्रा जी आहे ती कमी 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 होत जाते. फक्त आम्रा दिसते आणि काही नंतर आम्रा पण दिसत नाही, पेनम्रा पण दिसत नाही, शॅडोज दिसत नाही, डिसअपिअर होते, असं आपल्याला लक्षात येईल. कळेपर्यंत पान क्रमांक 115 पर्यंत आपण हा पाठ पूर्ण केला, चॅप्टर पूर्ण केला आहे. तर हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहा. तुम्हाला आत्तापर्यंत शिकवलेला भाग नक्की समजला असेल. तो पक्का करण्यासाठी हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहा. हा व्हिडिओ लाईक करा, तुमच्या सर्व मित्रांना शेअर करा आणि आपली गुरुकृपा चॅनल हे सबस्क्राईब करा, जेणेकरून सायन्सवरचे अतिशय छान व्हिडिओ तुम्हाला सगळ्यांना बघायला मिळतील. मुलांनो, हा व्हिडिओ बघितल्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद. गुड बाय, सी यू, हॅव अ नाईस डे, बाय बाय.